रामकृष्ण हरी. श्रीरामचंद्राय सीता प्राप्तार्थ उद्विग्न रथारूढ रावण मारीचा श्रमा टाकून आला आपण सवे. मारीचा ते देखे रावण जटाधारी वल्कला जिन आणि नेमस्त फळभोजन एकांत स्थान वनवासी. ऐसा मारीच रावणे देखोन दोघी दिदले अलिंगन मग त्याशी कुशळ पुसन केले पूजन यथाविधी. मग बैसोनी एकांती रावण सांगे मारीचा प्रती रामे गांजिले बहुतारिती. सांगू किती तुझ पाशी पद्मपुराणे माझे ठाणांतर दूषण त्रिशरानी कर. 14 सहस्र निशाचर आती दुर्धर ती लोकी श्रीरामे वर्षोनी शर मारिला खर दूषण त्रिशर. 14 सहस्र निशाचर बाणधार निवटिले आणि सुर्पणखा भगिनी धाकुटी सकर्णा नाशिके ते केली नकटी. लाजविल्या राक्षस कोटी लाज मोठी अम्मा. शूर्पणखेचे नाशिक कर्ण छेदोनी केले विरूपकन. तिथे मी व्हाया उत्तीर्ण करीन हरण श्रीरामकांता. सीता सौंदर्याची थोरी मज पाहता चराचरी. ती समान नाही दुसरी परम सुंदरी श्रीराम प्रिया. सीता लावण्य मंजरी उमा रमान पवेसरी. माझ्या अंतरंगीची नारी तिच्या नाखागरी खदोतट. मुख्य मंदोदरी जाण नवे तिच्या अंगुष्ठा समान. तिचे मी करू पाय हरण तरी सहाय आपण मज व्हावे. तुझ पाशी विचित्र गती धरू जानसी नाना व्यक्ती. सुवर्णमृगाची आकृती धरून सीते प्रती त्वा जावे. सीता सांडोनी पंचवटी सुवर्णमृग वधार्थ दृष्टी राम धावेल पाठोपाठी. ऐशी गोष्टी साधावी दुरीनी राघव हाक मारवी अति अपूर्व लक्ष्मण वेगी. धाव पाव ही लाघव साधावे. मारीचा तू माझा निजमंत्री तुझी मी जाणे अगाध थोरी. तू बदल झालिया सहाकारी निचराचरी निज विजयी. सीता हरणी मी आती अर्थ तरी अर्थ पुरावा वया समर्थ. माझे पुरवावे मनोरथ कृतकार्यात साधावा. तू साय झालिया संपूर्ण देवी दानव दैत्य गण. जिने शके मी रावण ते मी श्रीराम कोण बापुडे. तरी पण कुटिका सांडोनी तू आणि राम लक्ष्मण. मागे मी करीन सीताहरण. मग नको कोण मज म्हणे. राहू ग्रासी चंद्रकळा तैशी हरिण जनक बाळा. मारीच सायाचा सोहळा मी कळी काळा नाटोपे. ऐकता श्रीरामाचे नाव मारीचाचा दचकला जीव. विसरला वाग्वैभव भयोद्भव आणि मार. वनाला रघुनंदना ऐकता मारीच भ्रांता मन. तोंडीचे पाणी केले गेले पळून मूर्छापन्न तो पडिला. नाव ऐकून रघुनाथा मारीचा प्राणांत बसता. मग बोलणे चालणे खुंटले वार्ता तेने लंकानाथ आश्चर्य. मारीच महावीर शूर रणा माझे रणरंगधीर. योद्धा माझे मुख्य झुंजार विचार समुद्र पै मारीच. भय ओढावला थोर मज मारीचाचा.
आधार याचे निबळे म्या सुरासुर चराचर जिंकिले काय मांडल्या ती अवघड समूळ साधी अर्थ गुण तैसाची निगडा योदा धड विचार प्रौढ विवेकी धावो फार न लागता केवळ श्रीराम नाम ऐकता मारीचा समारा मरणावस्था भयकंपता का झाली श्रवणी ऐकता श्री रघुनंदन धागे चेतना गेली पळून निर्जीव भासे प्रेतवदन प्राणस्फुरण पळाले जैसा जडमूळ पाषाण तैसा मारीच मूर्छापण त्याशी वेगी दशानन सावधान स्वय करी मारीच सपुसे लंकाणात न लागता गावो नाव घेता श्री रघुनाथ मूर्छा मरणांत काली मग मारीच होणी सावधान रावणाशी घाले लोटांगण श्रीरामाशी विरुद्धपण सर्वता पण न करावे शोभलिया श्रीरामचंद्र ससैन्य सबंधू सुपुत्र सप्रधान निशाचर तुझ सहित निगतील सहित सैन्य 14 सहस्र जैसे वदिले त्रिशूलाखर तैसे तुम्हाची समग्र बाणी रघुवीर बदील पै सुचल्या श्रीरामाचा बाण तुम्हा माझी निवारण कोण राक्षस कुळाचे निधन न लागता क्षण तो करील तरी तुझे सद्बुद्धीचे हरण कोणे क्रूरे केले संपूर्ण जे श्रीरामाचे दारण केवी आपणा करवेल शेष मातीचा निज म्हणे आनुष केल सांग कोणी केली सीता श्रीरामा पासोनी केवी आमुजेणी आणावे सी सूर्याच्या प्रभावळी हरुण शिके मावळी देवी रामा वेगळे जनक बाळी न करवेशी पयाम्मा जैसा धर्म वेगळी उमा वेगळी न करावे निर्तिमा देवी सीता वेगळी श्रीरामा सर्वदा मान करावे ऐसे निगरिता सीतारामा तुम्हारे स्मरण सकल कुळाचे निर्धन होईल दानलंकेशी नगडी ओढ्यादी ससैन्यशी खरू आले वदिला युद्धी तरी सुपनकेच्या मूळबुद्धी एकता त्रिशुद्धी निमशील सहस्रभाऊ करे करे ऋषीची धेनू बळे हरी त्या ते ब्रह्मचारी मारी क्षणमाधारी ससैन्य करिता परदार हरण अवश्य मारे मरण म्हणून वारीच रावण चरण जरी तब रावण शोभला दोघे मानसे वनवासी नाही सैन्य सामुग्री त्याशी त्याचे भय मज दाविशी तरी तू जयाला झालाशी नपुसक तू तव बळिष्ठ संपूर्ण ते काय जारी अंगमन होतासी म्हणा श्रीराम नाम स्मरण कंपायमान का होशी मी तव रावणा दुदर बंदी घातले ग्रहस्वर श्रीराम बापुळे की मात्र त्याचे भयखोर नाग सांगशी न्याय जितिल्या थोर थोर भुधुरा तेथे कोण पाड श्रीरामचंद्रा लागला निशाचरा धरी धीर पुरा मारीचा तू ऐकोणी रावणाचे वचन मारीच लाला हस्यवदन रावणान धरी गर्वाभिमान पूर्ण कथन आवलारी तुझ्याच देसा लंकानाथ मजपुरी बळदर्प होता जे बाळ मान्य गुणाता त्याच्या विघाता पुढे गेलो अंगे नागा युद्धबळ श्रीराम सगळे गिरीत बाळ विश्वामित्रादी ऋषी सगळ मागणी तत्काळ पक्षीन ऐशी धरुण्याव आश्रमी घेतली धाव तव निशंक धनुर्वाडा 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 राघव बाण राघव अनिवार्य
मारीच सुभाऊ महावीर सवे निधळे निशाचर मारो जाता श्री रघुवीर बाण उधर सुटले राक्षस देखुनी क्रूर गळमळी न श्रीरामचंद्र सुटला बाणाचा महापूर वीरे वीर खोचले माझा मुदगल केला कुट सुबाहूचे ओढण उकेले पुट वीर पाडले उद्भट आयसा रण सुभट श्रीरामे बाण सोडिला त्रिधारा तोम्या तोडील खर्गधारा बलाने सुबाहू केला पुरा मज पिसारा लागला ब्रह्माने तेने डोळा आले झापडी आणि भोंडिया शुद्ध नाकी तोंडी बळबळे मृकुटी हात पाय ब्या बाण पिसाऱ्याचा टोकर वारा घाये उडविले अमरा शत योजने समुद्र तीरा मुछापन पुरा पाडले वटारिले नेत्रवाट घरघरीत वाजे कंठ धाके दुःखित से पोट प्राण संकट मज आले अर्धून मिलित झाले नयन प्राण झाला अतिसुलीन शरीर झाले अचेतन बाणार्ध खंडे मरण मजाले उरला होता विश्वकण तेने निघालं सावधान गावे गेली अंगवण ध्येय संपूर्ण कळाले श्रीनाम बाणाचा भेदरा थोर लागला शिरा सर्वत्र देखुनी श्रीरामचंद्रा चराचरा माझा श्रीकृष्णा जिनांबर जटमुकुट धनुर्धर देहे वक्षो वृक्षी श्रीरामचंद्र रुद्रमार्ग वैदिक दृष्टी श्रीराम देखे कोट्यानुकोटी श्रीराममय ही सृष्टी धाक कोटी मानाचा पक्षी सावज वनी फडके श्रीराम म्हणून याने वचके लहान थोर जे जे देखे श्रीराम देखे धडधडीत देखता वृक्षाची दाटी श्रीरामाची देखे दृष्टी धाकी करवंद्या पोटी आहे श्रीराम पाठी स्वप्नाची परिपाटी श्रीराम देखे दृष्टी श्रीरामाचा धाक पोटी श्रीरामे पाठी पुरविली श्रीराम मानाचा पिसारा तेने ऐसा लाविला भेदरा तरी विरोधिता श्रीरामचंद्रा श्रीराम धाक मजा मानसी त्या मज धाडिता रामावासी जीव धाडिता देखता त्यासी विशेष रामणा रकारांद्री वर्ण जन्म ऐकता मधला दोरगंब श्रीराम नामाचा आलाप तेने संकल्प सर्वदा सांगायचे गुरुजी उदबत्ती लावा कधी वेळा लावू नका गुरुजी उदबत्तीला लावा त्याला लावायचं पडेल त्याला तुपाला सांगायचं काय